सबस्क्राइब करा सिद्धीज किचन चॅनल आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पानांची भाजी, जी आपण गोकुळाष्टमीसाठी आणि आपल्या कोकणामध्ये जो आपल्या गौरीचा सण साजरा केला जातो त्याच्या नैवेद्यासाठी आपल्या कोकणात जनरली ही भाजी अवेलेबल असते आणि ही आपण आज करणार आहोत। तर मी इथे ही भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे। त्यानंतर आता मी ही भाजी बारीक चिरून घेते। तर इथे आपली भाजी मस्तपैकी चिरून रेडी झालेली आहे। आता त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली शेवग्याची पाने घेतलेली आहेत आणि हे मधोमध कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत। तर हे इथे बारीक कापलेला कांदा आहे आणि हे किसून घेतलेलं ओलं खोबरं आहे आणि त्याचबरोबर मी इथे खोबऱ्याचं तेल सुद्धा घेतलेलं आहे। त्यानंतर सर्वात प्रथम आपण एका कढईमध्ये जी बारीक चिरलेली शेवग्याची पाने होती ती यामध्ये टाकून घेऊयात आणि आता त्यात मधोमध कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात। हिरव्या मिरच्या टाकून झाल्यानंतर आता यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकूयात। कांदा टाकल्यानंतर त्याचबरोबर चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घ्यायचं आहे। आता हे सर्व टाकल्यानंतर ही कढई आता आपण गॅसवरती ठेवून देऊयात। त्यानंतर आता ही आपण भाजी ढवळून घेऊयात। ही भाजी आपल्याला मीडियम फ्लेमवरती ढवळून घ्यायची आहे। तर ही भाजी शिजण्यासाठी आता आपण या कढईवरती झाकण ठेवून देऊयात। झाकण ठेवल्यानंतर आता या झाकणावरती थोडंसं पाणी ओतून ठेवूयात, म्हणजे जेणेकरून आपली भाजी लवकर शिजेल। तर आता आपण कढईचं झाकण ओपन करूयात। कढईचं झाकण ओपन केल्यानंतर आता ही भाजी आपल्याला थोडीशी ढवळून घ्यायची आहे। आणि ही भाजी वाफेवरची शिजण्यासाठी यावरती आपल्याला परत झाकण ठेवून द्यायचं आहे। तर आता आपण कढईचं झाकण ओपन करून पाहूयात की आपली भाजी रेडी झाली आहे की नाही ते। तर इथे आपली भाजी शिजलेली आहे। तर आता ह्यात मी किसलेलं ओलं खोबरं टाकते। किसलेलं ओलं खोबरं टाकल्यानंतर आता हे आपल्याला परत ढवळून घ्यायचं आहे। भाजी ढवळल्यानंतर आता ह्या भाजीमध्ये खोबरेल तेल टाकूयात। खोबरेल तेल टाकल्यानंतर ही भाजी आपल्याला या तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे। तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे। तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात। तर मित्रांनो, ह्या भाजीची रेसिपी तुम्ही घरी बनवून जरूर ट्राय करून बघा। कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा। आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका।